मंडळी, आज आपण पाहणार आहोत आळूचे तेरड. आळूचे फतफदेही म्हणतात याला. चला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण 5 ते 6 उकडलेले मके घेतलेले आहे. अर्धा वाटी उकडलेले शेंगदाणे, 1 आणि अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा मीठ, 7 ते 6 चमचे चिंचेचे कोळ, गूळ, एक मोठा खडा घेतलाय, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 7 ते 8 लसणीचे पाकळ्या चांगल्या ठेचून घेतल्या, चिमूटभर हिंग, 20 ते 25 आळूची पाने चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सर्वात प्रथम आळूची पाने व त्याचं देठ दाखवल्याप्रमाणे वेगवेगळं करायचं. आता आळूची देठं दाखवल्याप्रमाणे सोलून घ्यायची. अशा प्रकारे सर्व देठं सोलून घेतलेली आहे. आता ही देठं मीडियम साईज कापून घ्यायची. एका कुकरच्या भांड्यात ठेवले. त्याचप्रमाणे आळूची पाने ही मीडियम साईज कापून घेतलेली आहे. एका कुकरच्या भांड्यात 1 तांब्या पाणी टाकून पाव चमचा मीठ टाकावे. हाय फ्लेमवर ठेवून 1 शिटी घ्यावी. वाफ गेल्यावर कुकरचं झाकण काढून ठेवायचे. एकदा मस्त मिक्स करून घ्यायचे. दहा ते 15 मिनिटं बाजूला थंड करत ठेवूया. थंड झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आळूचं मिश्रण काढून घ्यायचे. व स्मूथ पेस्ट दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायचे. आता राहिलेल्या आळूमध्ये तिखट व हळद टाकावी आणि वाटून घ्या. आता सर्व मिश्रण एकदम मस्तपैकी मिक्स करून घ्या. एका कढईमध्ये 4 चमचे तेल टाका. गॅस हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. तेल तापल्यावर त्यात लसणीच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. लसूण लालसर झाल्यावर त्यात कढीपत्ता, व हिंग टाकावे.
डाळूचे मिश्रण त्यामध्ये फोडणीला द्यावे. श्रावणात लसूण नसाल खात तर राई जिऱ्याची फोडणीही देऊ शकतात तुम्ही. आता मस्त एकदा मिक्स द्यावा. यात मीठ, गुळाचा खडा, व चिंचेचे कोळ टाकलेले आहे. श्रावणात आळूचे फतफदे एकदम अप्रतिम लागते. नक्की करून पहा. आता उकडलेले मके टाकलेले आहेत. व उकडलेले शेंगदाणे टाकून पुन्हा एकदा मिक्स करा. यात थोडं पाणी घालून 1 ते 2 उकळी द्या. उकळी आल्यावर गॅस बंद करा. तयार आहे आपली आळूचे टेरर. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.